अमेरिकेत होणाऱ्या 15व्या आयफा पुरस्कार कार्यक्रमासाठी अनेक बॉलिवूड स्टार्स रविवारी रात्री रवाना झाले. 23 ते 26 दरम्यान होणाऱ्या या कार्यक्रमासाठी सोनाक्षी सिन्हा, सैफ अली खान, रिचा चड्ढा, जावेद अख्तर आणि शबाना आझमी हे स्टार्स रवाना झाले. मुंबईत 24 तारखेला मतदान होणार आहे. या काळात जबाबदार नागरिक म्हणून मतदान करणं कर्तव्य असताना या कलाकारांनी एका खासगी कार्यक्रमासाठी अमेरिकेला जाणं पसंत केलं आहे. त्यामुळे देशाबद्दलची आपली जबाबदारी पूर्ण करण्यापेक्षा पुरस्कार कार्यक्रमातलं ग्लॅमरला अधिक महत्व वाटत असल्याचं त्यांनी दाखवून दिलंय. मतदानाला दांडी मारणाऱ्या या बॉलिवूड स्टार्सला युवकांनी आपलं रोल मॉडेल का मानावं असा प्रश्नही यावेळी उपस्थित झाला. सिनेमांमध्ये नेहमी बिनधास्त भूमिका करणारी अनुष्का शर्मा NH10 या सिनेमाच्या सेटवर शूटिंगच्या वेळी मात्र चांगलीच घाबरलेली दिसून आली. सिनेमाचं शूटिंग करत असताना वाळूचं मोठं वादळ आल्यानं सगळीकडे केवळ वाळूच वाळू झाली आणि त्यांना त्या वादळाला सामोरं जावं लागलं. ऍक्शन थ्रिलर असलेला हा सिनेमा 12 सप्टेंबरला रिलीज होणार आहे. बॉलिवूडचा सिरियल किसर इम्रान हाशमी गेला कुठे असा प्रश्न त्याच्या चाहत्यांना पडला असेल. तर इम्रान सध्या सगळ्यांना टोप्या घालण्यात बिझी आहे. इम्रान अशाच एका त्याच्या आगामी सिनेमामध्ये उल्लू बनवताना दिसणार आहे. या सिनेमाचं नाव इम्रानच्या मर्जीनुसार राजा नटवरलाल असं असणार आहे. नुकताच करण जोहरचा बहुचर्चित कॉफी विथ करण सीझन 4 हा चॅट शो संपला. पण यंदा तो वादग्रस्त ठरला नसला तरी सगळ्यांना एका गोष्टीची मात्र तेवढीच उत्सुकता होती आणि ती म्हणजे कॉफी हॅम्पर. याचं सिक्रेट आता ओपन झालं असून यात महागडा परफ्यूम, चॉकलेट्स, मध, कुकीज, मफिन्स, कपकेक्स, 24 कॅरेट गोल्ड, रेडियन्स क्रीम, कॉफी विथ करणचा मग, पोर्टेबल स्पीकर्स, ब्रँडेड टाय अशा अनेक गुडीचा खजिना असतो. म्हणूनच स्टार्सचा सुद्धा या हॅम्परचा मोह आवरता येत नाही. संजय लीला भंसाळीचा ड्रीम प्रोजेक्ट समजला जाणाऱ्या बाजीराव मस्तानीचा बाजीराव अखेर सापडलाय आणि तो म्हणजे रणवीर सिंग. रणवीरला मराठी बोलता येतं मात्र तरी भाषेवर प्रभुत्व मिळवण्यासाठी त्यानं मराठीची शिकवणी लावली असल्याची चर्चा आहे. शूटिंगच्या वेळी दिग्दर्शक स्वतः रणवीरच्या मराठीची काळजी घेणार आहे. नवाब सैफ अली खाननं नुकतंच आपल्या फॅन्टमच्या संपूर्ण टीमला एक सरप्राईज पार्टी दिली. पंजाबमधील एका लोकप्रिय हॉटेलमध्ये त्यानं त्याच्या संपूर्ण टीमला पार्टी देऊन स्वतः सगळ्यांची खातरदारी केली. दुनियादारी या सिनेमाची जान असलेला दिग्दर्शक संजय जाधव आता सिनेमासोबतच आणखी एका कामात बिझी असणार आणि ते म्हणजे परीक्षकाच्या भूमिकेत. 4x4 नया है यह या झी मराठीच्या शोसाठी तो जज म्हणून काम पाहणार आहे. कुठल्याही रियालिटी शोचा परीक्षक होण्याची संजयची ही पहिलीच वेळ असणार आहे. इंग्लिश विंग्लिशच्या यशानंतर श्रीदेवी आता पुढे काय करणार असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडला असेल तर ती लवकरच एका हिंदी सिनेमात झळकणार आहे. तसंच याबरोबर ती दक्षिणेतल्या एका तमिळ सिनेमातही दिसेल. साऊथचा सुप्रसिद्ध दिग्दर्शक शेब आणि सेल्वा राजा निर्मित या सिनेमातही ती दिसेल. त्यामुळे श्रीदेवीच्या चाहत्यांसाठी हा डबल बोनांझाच असणार आहे. सोनम कपूर नेहमीच वेगवेगळ्या सोशल कॅम्पेनला सपोर्ट करत आली आहे. एवढंच नाही तर तिच्या वाढदिवसाला देखील ती कॅन्सरनं ग्रासलेल्यांसाठी मदत करण्याचं आवाहन करते. त्यावेळी सोनम रुबल नागी आर्ट फाउंडेशनला मनापासून सपोर्ट करते. ही संस्था गरीब मुलांसाठी काम करते. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.